संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आगे बढ़ो, हमारे साथ है। भाई आगे बढ़ो, हमारे साथ है। राव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। भाई के तर्क आगे बढ़ो, आगे बढ़ो, हमारे साथ है। भाई आगे बढ़ो, हमारे साथ है। राव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। आज स्वर्गीय आनंद दिघे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील यांची आज आठवण आम्हा सर्व शिवसैनिकांना होते। आणि न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयाचं महाराष्ट्रातील आणि आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसैनिक आहेत ते अतिशय विनम्रपणे स्वागत करतो आहोत, कारण हा अतिशय चांगला असा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे। शेवटी न्यायदेवतेपेक्षा ह्या जगात कोणीही मोठा नाही हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि काम करणाऱ्या लोकांना, जनतेचं काम करणाऱ्या लोकांना पुन्हा एकदा न्यायदेवतेने ही संधी दिली असं माझं एक प्रामाणिक मत आहे। आज हा आमच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि शिंदे साहेबांना न्याय मिळणं, दीपक केसरकर साहेबांना न्याय मिळणं म्हणजे आम्हा सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय मिळण्यासारखं आहे आणि हा न्यायदेवतेने आम्हाला दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही अतिशय आनंदी आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।